नमस्कार, मी माया आणि स्वागत आहे तुमचं मायाज किचनमध्ये. आणि मी माझ्या गावी आले विकेंडसाठी आणि इथे ही माझी ताई आहे, माझी कझन बहीण आहे आणि ती माझ्यासाठी खास मासवड्यांचा बेत केलेला आहे तिने. तर तुमच्यासोबत मी ती रेसिपी शेअर करते. तर बघूया मासवड्यांची रेसिपी. मासवड्यांच्या रेसिपीसाठी आपण इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 1 वाटी खोबरं आपण इथे किसून घेतलेलं आहे, बारीक किसून घेतलेलं आहे आणि 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. 15 ते 20 पाकळ्या आपण लसणाच्या इथे घेतलेल्या आहेत. 1 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपण इथे हळद पावडर घेतलेलं आहे. चवीनुसार आपण इथे मीठ घेतलेलं आहे. 2 चमचे आपण इथे मोठे चमचे आपण तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला 2 वाट्या इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला लसूण सोडून बाकी कांदा, सुकं खोबरं आणि तीळ ह्या 3 गोष्टी छान खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरला आपण 1 घसरा घ्यायचा आहे मिक्सरला, म्हणजे थोडे जाडे भरडे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. तर सर्वात अगोदर आपण इथे थोडेसे तीळ भाजून घेऊया. या काही गावच्या पारंपरिक रेसिपी आहेत ज्या गावाला आल्यानंतरच छान लागतात. आमच्या पुण्याकडे शिंगोळ्या, मासवड्या अशा काही ठराविक रेसिपी खूप फेमस आहेत आणि म्हणून खास गावाला आल्यानंतर मी तुमच्याबरोबर ह्या रेसिपी शेअर करते. कांदा घालूया. खोबरं माझ्या ताईने अगोदरच भाजून घेतलेले. थोडंसं तेल सोडायचं आहे कांदा भाजताना आपल्याला. बघ काढून घेऊया कांदा. तीळ भाजून झालेत, खोबरं आपण अगोदरच भाजलेलं होतं आणि कांदा छान लाल भाजलाय. इथे आपण कांदा, खोबरं आणि तीळ खरपूस भाजून घेतले आणि हे तिन्ही आणि त्याच्यासोबत हे लसूण हे आपल्याला मिक्सरला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तर ही आपली छोटीशी कावेरी तोपर्यंत वाटून आणेल हे.
आणि ही मिक्सरवर वाटून आणसपर्यंत आपण इथे पीठ शिजवण्यासाठी टोपात पाणी घालतोय. पाणी उकळून घ्यायचं आपल्याला. बाई आबडदोबड वाट. हे कावेरीने छान वाटून आणलेलं आहे वाटण हे मिश्रण. आणि आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये थोडंसं चवीनुसार, थोडी टेस्ट येण्यासाठी आपल्याला चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. बस तर याच्यात मी चमचाभर मीठ घालते बस आणि अर्धा चमचा आपण याच्यात थोडा मसाला घालूया, लाल तिखट. बस. आणि हे पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आपलं पाणीला छान उकळी आलेली आहे. 2 तांबे जरी उकळवलेलं असेल तरी 1 तांबे पाणी आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. आता याच्यात आपण हा अर्धा चमचा हळद पावडर सोडूया. हा 1 चमचा लाल तिखट सोडतोय आपण. हा अजून टाकू. टाक थोडी. अजून अर्धा चमचा आपण लाल तिखट सोडलेलं आहे. हा मीठ टाक. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. ते नाही, ते त्याच्यात टाकलेलं सारणामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपण पीठ घालतोय, चण्याचं पीठ. हां, चण्याचं पीठ घालूया. आता आपण याच्यामध्ये ना थोडंसं तेल घालूया. थोडंसं ते टाक. हा टाक. जे 2 मोठे चमचे आपण तेल घेतलं होतं, तेल सोडूया याच्यामध्ये. 2 चमचे तेल घातले. आणि अजून 1 वाटी आपण पीठ घालूया याच्यामध्ये. लागेल अजून. आणि हे छान पीठ शिजून घ्यायचं आपल्याला. अजून टाकू. बघ पातळ झालं का त्याचा उपयोग होतो का? सांगा मला अजून पाहिजे असेल तर टाकू. थोडंसं मिक्सी जायला पाहिजे. चांगलं नाही राहिलं पाहिजे. बस बस आता बस आता नको. आपण याच्यावरती ताट ठेवलेलं आहे म्हणजे वाफेने ते पीठ छान शिजेल. आणि मधून मधून आपल्याला चेक करायचं आणि पीठ हलवायचं आहे. ही वडी थापण्यासाठी आपण एक स्वच्छ कॉटनचा कपडा भिजवून घेतलाय आणि तो पळपटावरती आपण आथरलाय. आणि त्याच्यावर आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. एक भाकर थापतो असं थापायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. आणि एक समोशाच्या आकाराचं, पिरॅमिडच्या आकाराचं आपल्याला एक वडी बनवायची आहे, जिला मासवडी बोलतात. आता ह्या थापलेल्या पिठावरती आपण हे जे तीळ, खोबरं, लसूण, कांद्याचं जे मिश्रण आपण वाटून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये भरायचं आहे, त्याच्यावर आथरायचं आहे. आणि ही वडी आता एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला वळायची आहे. जशी आळूवडी असते तशी गोल गोल पुढे फिरवत जायची आणि हे कापड आपल्याला पुढे सरकत जायचं आहे. काय नाही होत ना. ही जी मासवडी आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने आपल्याला कट करायची आहे. मासवडी तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली.